धूम्र दैत्य बळे फुंकण्या लावी मज मित्रांची संगती, रुबाब पाहे वडिलांचा तोंडात नलिका धरती, दूरदर्शन मालिकातील नायक तेच दाविती, धूम्र राक्षस बसला होता मानगुटीवरती। ताण तणाव वाढत गेला कसे कळले नाही, काही काळाकरिता विचार होती प्रवाही, आराम मिळे मेंदूला उत्तेजना थोडी राही, दृढ धारणा मनात होऊन बळावत जाई, तोंडातून धूर सोडता आपण कुणीतरी वाटे, मेंदू मध्ये गुदगुदीत गत झिंग येऊनी दाटे, विसरून क्षणात ताण सारा आनंद तेथे साठे, समव्यसनी मित्रांशी गप्पांचे असंख्य फाटे, हळूहळू फुफ्फुसामध्ये साठत होती राख, सर्दी अन सतत खोकला नाड्यात पसरे विख, कर्करोगाचे लक्षण मनाला मारतसे डंख, क्षणोक्षणी मधुर दैत्य तो पसरत होता पंख, उग्र माझा वास टाळत कुटुंबात सारे चिंतित, सतत टोमणे खाऊन प्रेमा झालो मी वंचित, सारा पैसा पाण्यात जाई रोग होता कदाचित, एक संपदा दुसरी घेई पूर्ण बुडालो व्यसनात, इच्छा होण्याआधी वाटे तेच वाटे पूर्ती नंतर, दोन बिंदू मधले किंचित विसरून जावे अंतर, मधल्या काळा का गहाण राहावे केला विचार, परिवर्तन मनात झाले बिंबला विचारतो थोर, मनी म्हणालो धूम्र राक्षस नसे बसला धुरात, असेल तो जरी बसला केवळ दुबळ्या मनात, सक्तीचा तो विकार रुजतो जखडे दोर पायात, समजावून ते ज्ञान मनाला व्हावे आपण मुक्त, एकदा मी फेकून दिली ती सवय सक्तीची, क्षण मोजले क्रमाक्रमाने आठवण मुक्तीची, दिवसागणिक वाखाणणी मनाच्या शक्तीची, पीळ मनाचे उकलले प्रशंसा झाली युक्तीची।